सामाजिक कार्यकर्त्या तीस्ता सेटलवाड यांच्या घरावर छापा टाकण्यात आलाय. मुंबई पोलिसांनी हा छापा टाकला असून न्यूज क्लिकशी संबंधित वेगवेगळ्या ठिकाणी आता छापा टाकल्याची माहिती समोर आली आहे. आपण या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी पाहतोय. सामाजिक कार्यकर्त्या तीस्ता सेटलवाड यांच्या घरावर मुंबई पोलिसांनी छापा टाकलाय. न्यूज क्लिकशी संबंधित वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांकडून छापा टाकण्यात आला असून या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुंबई पोलिसांनी घरांवर छापा टाकला आहे. तर तीस्ता सेटलवाड या सामाजिक कार्यकर्ता असून त्यांच्या घरावरती मुंबई पोलिसांनी छापा टाकलाय. खासदार हेमंत पाटील यांनी नांदेडच्या रुग्णालयाच्या डीनला स्वच्छतागृह साफ करायला लावलंय. नांदेडमधील शासकीय रुग्णालयात 36 तासात 31 रुग्णांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब समोर आली होती आणि त्यानंतर आता रुग्णालयाची अस्वच्छतेचा किळसवाणा प्रकार पहिल्यानंतर स्वतःच उभं राहून त्यांनी अधिकाऱ्यांकडून स्वच्छता करून घेतल्याचं पाहायला मिळालं. खासदार हेमंत पाटील यांनी रुग्णालयाच्या डीनला जर स्वच्छतागृह साफ करायला लावलंय. एकच पकिट आहे मेडिकल कॉलेज. आता मी डीनच्या कार्यालयात गेलो. डीनचा सुद्धा तिथं बेसिन फुटलेलं, नळाला पाणी येत नाही, तिथल्या टॉयलेट ब्लॉकमध्ये सामान भरून ठेवलेलं. अतिशय निष्काळजी असे हे लोक आहेत. केवळ शासनाचा पगार येतो आणि ते पगार घेतात, कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मागणी करणार आहे की यांच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे हे दाखल झाले पाहिजे आणि तात्काळ यांना निलंबित केलं पाहिजे. कारण ही कुठल्याच वार्डामध्ये बघत नाहीत. प्रत्येक रुग्णाला त्याच्या त्याच्या हालातवर, देवाच्या भरोश्यावर यांनी सोडलेलं आहे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.